पावसाळा सुरू झाला की त्याबरोबर लहान मुलांमध्ये आजारपण सुरू होतात. 5 वर्षापर्यंतच्या मुलांना हमखास सर्दी पडस खोकला होतोच. हे सामान्यतः व्हायरसमुळे किंवा ॲलर्जिक असते. 4 महिन्यांपेक्षा कमी वयाच्या बाळांमध्ये कोरड्या वातावरणामुळे नाक बंद होऊन श्वास घेताना आवाज होतो. तेव्हा आईला वाटते की हीच सर्दी आहे. पण सर्दीची सुरुवात नाकातून पाणी येण्यापासून होते. मग शिंका, डोकेदुखी आणि कधी-कधी ताप पण येतो. कोणाकोणाला सर्दीसोबत खोकला पण असतो. असे झाल्यास बाळांचे नाक छोट्या काडीला कापूस लावून किंवा छोट्या इयरबड्सने साफ करावे आणि मोठ्या मुलांचे नाक शिंकरावे. त्यानंतर श्वास सहजरित्या घेण्यासाठी उकळून थंड केलेल्या पाण्याचे थेंब नाकामध्ये सोडा. जुन्या तुपामध्ये सेंधव मिसळून छातीवर आणि पाठीवर मसाज करावा. खोकला असेल तर मोठ्या मुलांना पाव ते अर्धा चमचा ज्येष्ठ मधाचे चूर्ण किंवा सीतोपलादी चूर्ण मधासोबत द्यावे.